सर्वांना नमस्कार. स्पर्धा क्रमांक 31 माझ्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे मी बुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी, मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा, मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. अज्ञान तिमिर निरसुनी, अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. दीप उजळता विवेकाचा, दीप उजळता विवेकाचा अंतरी निशब्द झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. विजलो कैक वेळा जळुनी, विजलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. विजलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. तावून सुलाखून सोन्यासारखा, तावून सुलाखून सोन्यासारखा शेवटी शुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. करुणेचा सागर पिऊनी, करुणेचा सागर पिऊनी घातली जखमावर फुंकर. करुणेचा सागर पिऊनी घातली जखमावर फुंकर. निर्भयतेचे जगणे जगताना, निर्भयतेचे जगणे जगताना मरणास निषिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. शेवटची ओळ फार महत्वाची आहे. तृष्णेची साखळी तोडून, तृष्णेची साखळी तोडून लोटले दुःखास दूर. तृष्णेची साखळी तोडून लोटले दुःखास दूर. भोवत आली गर्दी सैतानांची, भोवत आली गर्दी सैतानांची तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी, मौनात अर्थ पेरुनी मी केवळा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो, सुखास सिद्ध झालो. भोवत आली गर्दी सैतानांची तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो.